हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण करत आहोत पारंपरिक पदार्थ पातोळ्या आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो मालवणी कट्ट्यामध्ये आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पदार्थ पातोळ्या आणि त्यासाठी लागणारं साहित्य. ही हळदीची पानं आहेत. हळदीची 2 प्रकारची पानं असतात. एक आंबे हळद असते आणि एक साधी हळद. आंबे हळद जर पानं मिळाली तर ती पानं कडू असतात. त्याचे जर एक केले पातोळ्या तर कडू लागतात. खोबरं आहे, गूळ, तूप घेतलं आहे, वेलची, मीठ आणि हे तांदळाचं पीठ आणि पाणी. चला मग आता आपण कृती करू. पिठामध्ये आपण पाणी घालूया आणि त्यामध्ये हे मीठ टाकूया. ते आता चांगलं ढवळून घेऊया. हे पीठ जास्त घट्ट पण असता कामा नये आणि पातळ पण असता कामा नये, मीडियम पाहिजे. थोडंसं पातळ पाहिजे, थोडं पाणी पाहिजे, जास्त पातळ पण नाही पाहिजे. चला मग आता आपण कृती करूया. आत्ता आपण गूळ आणि खोबऱ्याचं सारण करूया. आपण आता गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये ओलं खोबरं घालूया. गूळ घालूया आणि हे चांगलं परतून घेऊया. चला मग आता आपण पातोळ्याला सुरुवात करूया. पानं घेतलेली आहे. असं पातळ पीठ लावून घ्यायचं. आणि यामध्ये हे आता सारण घालूया. हे पान असं त्याच्यावरती जोडून घ्यायचं. आणि हे आता आपण गोडायला ठेवूया.
ही आपण कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती ही आता सारण ठेवूया. त्याच्यावर हे झाकण हे 15-20 मिनटासाठी आपण शिजायला द्यायचं. आपली 15 मिनटं झालेली आहे आणि आपण हे बघा छान उकड आलेली आहे. चला मग आता सर्व करूया. ही आपली पातोळी तयार झालेली आहे. त्यावर आपण थोडं तूप सोडूया. या आपल्या पातोळ्या तयार आहेत. याची कृती जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पातोळ्या खायला या. हे बघा मस्त पैकी. बाय.